नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। रवींद्र चव्हाण राणे कुटुंबात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न, मंत्री नितेश राणेंचा गंभीर दावा। आमदार निलेश राणे झाले भाऊक आणि सिलेंडर अभावी हॉटेल्स बंद। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवलीत कचऱ्याच्या प्रश्नावरून महिला नगरसेवकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली। कणकवली नगरपंचायतीची पहिलीच सभा सुरू असताना हे वाद पाहायला मिळाले। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस मंगळवारी संध्याकाळी कुडाळ येथील मैदानावर अत्यंत उत्साहात आणि भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला। या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातून शिवसेना, भाजप आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठी गर्दी केली होती। या सोहळ्याला राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, सौ नीलम राणे यांच्यासह राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते। यावेळी पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादा सैल, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, माजी महापौर दत्ता दळवी, उपनेते संजय आंग्रे, संजय पडते, सुमेधा पाताडे, संदीप कुडतरकर, काका कुडाळकर, संजू परब, दीपक नारकर, दीपलक्ष्मी पडते, सभापती मिलिंद नाईक, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर, संजय भोगटे, अभि गावडे, मंगेश चव्हाण, अरविंद करलकर, राकेश कांदे, अशोक सावंत, आरती पाटील, सुप्रिया वालावलकर, देवेंद्र नाईक, दीपक पाटकर, ममता वराडकर, बाबू कुबल, प्रभाकर परब, आनंद मेस्त्री, विकी तुरस्कर, ओंकार तेली, अस्मिता बांदेकर, संजय वेंगुर्लेकर आणि प्रितेश राव यांसह मान्यवरांचा समावेश होता। कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदारांचं पारंपरिक पद्धतीने औक्षण करण्यात आलं। त्यानंतर उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्त्यांच्या जयघोषात वाढदिवसाचा केक कापण्यात आला।
उपस्थित सर्वच नेत्यांनी आमदार निलेश राणे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नितेश राणे मंत्री म्हणून कमी पडत असतील तर सहकारी मंत्री निलेश राणे दिले तर हरकत नाही, असे सुतोवाच पालकमंत्री नितेश राणेंनी भाषणातून दिलेत. आमदार निलेश राणेंच्या वाढदिवस सोहळ्यात ते बोलत होते. म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने कुडाळ मालवणची जनता असेल, मतदार असतील, तुम्ही 10 वर्ष काय सहन केलं ना हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. इकडच्या अगोदरचे जे काही लोकप्रतिनिधी जे चुकून 2 वेळा निवडून गेले, मी तुम्हाला विश्वास दिलतो निलेश साहेबांचा कारभार बघितल्यानंतर तुम्हाला ते 10 वर्ष कधी तुम्हाला लक्षात पण राहणार नाही असं चांगलं काम निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून होणार. आणि शिवसेना पक्षाचे असंख्य निष्ठावान काही वरिष्ठ लोक इथे आलेले आहेत. निलेश राणे साहेब एका बाजूने मतदारसंघासाठी ज्या पद्धतीने काम करतायत, त्याचबरोबर शिवसेना पक्षाला कोकणामध्ये बळकटी आणि ताकद देण्यासाठी तेवढ्याच ताकदीने काम करतायत हे मी तुम्हाला आवर्जून त्या निमित्ताने सांगतो. एकनाथ शिंदे साहेब तर आमच्याशी बोलतो. आम्ही जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा आम्ही आमदार म्हणून त्यांच्याकडे जायचो, म्हणून थोडं जवळीक त्या निमित्ताने झालं. कारण आमचा कॉमन टार्गेट एकच होता, उद्धव ठाकरे, म्हणून जायचो आम्ही कधी. तेव्हा आमची चांगला त्यांच्यावर संवाद होता. आणि आज जेव्हा एकनाथ शिंदे साहेब भेटतात, नितेश एक सांगेन की निलेशजींचं काम अतिशय प्रभावी पद्धतीने पक्षासाठी आणि सभागृहामध्ये आणि मतदारसंघात एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला नेता शिवसेनेला निलेश राणे साहेबांच्या रूपाने मिळालेला आहे. याबद्दल आम्हाला सगळ्यांना त्यांचे साथीदार आणि त्यांचे सहकारी म्हणून सार्थ अभिमान. फक्त एकनाथ शिंदे साहेबांना आता याच व्यासपीठाच्या निमित्ताने सांगेन की कधी कधी नितेश राणे मंत्री म्हणून अगर कमी पडत असेल तर अजून एक मंत्री अगर माझ्या सहकार्य दिला तर काही हरकत नाही. तुम्ही कोकणालाच फायदा आहे, आमचा सिंधुदुर्गाचा फायदा आहे. आज आमदार म्हणून अगर निलेश साहेब एवढं ताकदीने काम करत असतील तर उद्या विचार करा, मंत्री पदाच्या ह्या गाडीला अगर उद्या डबल इंजिन लागली तर सिंधुदुर्गाला तर बाबा कोणीच थांबवू शकणार नाही, हा विश्वास तुम्हाला. आणि म्हणून या निमित्ताने निलेशजींना शुभेच्छा देत असताना मी नेहमी म्हणतो, निलेश राणे हे राजकारणी नाही. त्यांच्या सगळ्या व्यासपीठाच्या सहकार्याने सांग भाऊ म्हणून मी जे तेवढे त्यांना ओळखतो. तुम्ही किती त्यांच्यावर उठा बसा जेव्हा, नितेश राणेपेक्षा तुम्ही त्यांना ओळखू शकत नाही एवढं मी आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो. म्हणून प्रयत्न करा, चांगली गोष्ट आहे. पण निलेशजी ज्या स्वच्छ मनाने तुमच्या सगळ्यांवर प्रेम करतात, ताकद देतात, आपण सगळेजण त्या ताकदीने त्यांच्या बरोबर उभे राहा एवढंच मी ह्या निमित्ताने तुमच्याकडून अपेक्षा. तुम्ही निलेशजींना सांभाळा, तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी या त्यांच्या लहान भावाची आहे, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो. खासदार नारायण राणे एवढी आमची पिढी नशीबवान नाही. अनेक कार्यकर्त्यांचं नारायण राणे हेच पद आहे, त्यातील एक दत्ता सामंत. मागच्या काही वर्षात तुम्ही खूप परीक्षा दिलीत, आता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं म्हणत पालकमंत्री नितेश राणेंनी त्यांचं कौतुक केलंय. पाहूया. आज चांगल्या दिवशी जसं मी गर्दी पाहिल्यानंतर आमच्या निलेशजींनी सांगितलं की नितेश मला आणि प्रामुख्याने आमच्या आईंना चिंता होती की एवढं वेळ लागतोय, फ्लाईट आम्हाला मुंबईवरून टेक ऑफ व्हायला वेळ लागला, ते लोकांना एवढं थांबायला लागणं. नाही बाबा, आमच्याकडे एक लवचिंबक आहे दत्ता सामंत नाव, त्यांना टॅक्टिक आहे लोकांना कसं थांबवायचं आणि कसं सांभाळायचं. आणि सावंत साहेब बघा कसे चतुर आहे, भाषणामध्ये कामाचा पाडा वाटून टाकला. मागे मला कळलं डीपीडीसीतून पैसे द्यायला लागतात, सांगून टाकलंय की ही यादी आहे, आता मी ऍडव्हान्स मारला तर द्यायलाच लागणार. आणि निलेश साहेबांची यादी आल्यानंतर कोण नाही बोलणार आहे, आणि ते पण दत्ता सावंत साहेबांची काम आहे. म्हणून सावंत साहेब आपल्याला सांगेल, आपण ज्या ताकदीने हा मतदारसंघ, मी तुम्हाला चांगला तुमचा मी फार जवळून तुम्हाला म्हणजे राणे साहेबांनी इतका नाही पण थोडा जवळून तुम्हाला ओळखतो. तुम्ही ज्या पद्धतीने राणे साहेबांवर प्रेम केलाय, मी असंख्य लोक आता थोडा अनुभवायला थोडी संधी भेटत आहे. पण असे काही विशिष्ट कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये आहेत. मी सांगतो का आमची पिढी राणे साहेबांनी एवढे नशीबवान नाही.
आम्हाला कदाचित ह्या पिढीला राणे साहेबांना जसे जेवढे मानणारे जसे कार्यकर्ते आहेत ते निस्वार्थी पद्धतीने पद मिळो नसो नाही मिळो त्यांना भेटू नाही काय नाही. राणे साहेब एकदा दिसले बस तेवढंच मग 10 हत्तीचं वर कशाला म्हणतात हे त्यांना बघितल्यानंतर आम्हा लोकांना कळतं. आणि त्याच्यातले आमचे दत्ता सावंत साहेब आहे. म्हणून सावंत साहेब तुमची जी काय परीक्षा द्यायची आहे ना ती तुम्ही त्या 2-5 वर्षामध्ये दिलेली आहे. आता मला विश्वास आहे तुम्ही निलेशजींना ज्या पद्धतीने ताकद देताय निलेश साहेब त्याच ताकदीने तुमच्या बरोबर उभे आहेत आणि त्याच्याबरोबर आम्ही सगळे फ्री आहोत. निलेश राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले ह्या मतदारसंघाचे सर्व लोकप्रतिनिधी कार्यकर्ते सगळ्यांना मी विश्वास पालकमंत्री असतो तरी आम्ही सगळेजण एकत्र म्हणून राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मध्ये काम करणारे आम्ही सगळेजण तुम्हाला सगळ्यांना मतदारसंघ म्हणून कार्यकर्ते म्हणून सहकार्य म्हणून कधीही काय कमी पडणार नाही एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. कणकवली थरण्याआळी इथं सार्वजनिक विहीर बांधकामात प्रशासनाचा 15 लाखाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नगरसेवक सत्यजित पारकर यांनी केलाय. मध्ये सार्वजनिक विहीर जी आपण नगरपंचायतने बांधली आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे. एका विशिष्ट घरासाठी त्यांनी ती सार्वजनिक विहीर बांधली असा आमचा पूर्ण आरोप आहे. कारण त्या ठिकाणी जायलाच वाट नाही आहे, रस्ता नाही आहे. सार्वजनिक विहिरीचा उद्देश काय आहे की सर्व ज्या आळीमध्ये जी लोक राहतात त्या सर्व कुटुंबांना त्याचं पाणी मिळायला पाहिजे. तो उद्देश इथे सफल होताना दिसत नाही आहे. कारण चारही साईडने पूर्णपणे रस्ता नसताना पूर्णपणे बंदिस्त असताना म्हणजे जायलाच वाट नसताना त्या ठिकाणी 15 लाख रुपये खर्च केले नगरपंचायतने. म्हणजे पूर्णपणे नगरपंचायतचं प्रशासन आणि त्यावेळेचे जे नगरसेवक होते किंवा म्हणा सत्ताधारी म्हणा त्यांनी भ्रष्टाचारच केलेला आहे. हा 15 लाखाचा शासनाचा निधीची लूट आहे. 4 पंप त्या विहिरीला बांधलेले दिसत आहेत. या व्यतिरिक्त कोणीही पाणी त्या विहिरीला राट असताना सुद्धा कोणीही पाणी खेचताना दिसत नाही. कारण जायलाच रस्ता नाही आहे त्याला. तुम्ही जाऊन बघू शकता. मी तुम्हाला आता या फोटोच्या माध्यमातूनही दाखवतोय. पाहिजे असेल तर आपण स्वतः प्रत्यक्ष पाहणी करू. कॉन्क्रीटचा गडगा तिन्ही साईडने त्याला बांधलेला आहे. त्यामुळे आणि त्या ठिकाणी जायलाच आपल्याला रस्ता नाही. मग त्याची पाहणी केली होती का यांनी प्रशासनाने आणि आपल्या सत्ताधाऱ्यांनी? मग सत्ताधाऱ्यांनी पाहणी न करता हा खर्च कसा काय केला आहे? आणि जो आपला सार्वजनिक विहिरीचा उद्देश आहे सर्वांना पाणी मिळायला पाहिजे आणि त्या ठिकाणी जी डागडुजी करायला पाहिजे होती तर ते आपण दुसरीकडे करता आली असती. आपण एखाद्याची दुसऱ्याची जागा घेतली असती ज्या ठिकाणी सर्व लोक जाऊ शकत होती किंवा आपली 12 गुंठे जागा आहे तिथे पाराच्या बाजूला त्या ठिकाणी आपण घेतली असती ती विहीर तिथे डिमॉलिश करून. नाही याची पाहणी करणार. मला आता सभागृहामध्ये अध्यक्षांनी आपण हे दिलेलं आहे उत्तर दिलेलं आहे की याची आम्ही पाहणी करू. जे दोषी आढळतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करायला सांगणार. या मीटिंगमध्ये जर या विषयासंदर्भात कोणतेही मला आश्वासन मिळालं नाही किंवा उत्तर मिळालं नाही समाधानकारक तर मी वरिष्ठांकडे दाद मागणार आहे या विषयावर. नगर प्रशासन असेल, नगरविकास विभाग असेल किंवा कलेक्टर मॅडम असतील किंवा आणि इतर कुठला जो सोर्स असेल राज्य शासनाकडे या संदर्भात मी दाद मागणार आहे. जर मला न्याय मिळाला नाही तर मी या संदर्भात उपोषण सुरू करणार आहे. सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी पत्रकार परिषद घेतली. विकासाचा मॅप तयार असल्याचा टोला विरोधकांना लगावला. पाहुयात नेमकं काय म्हणालेत प्रभारी नगराध्यक्ष. सर्व पत्रकार बंधूंचं सावंतवाडी नगर परिषदेमार्फत मी पुन्हा एकदा या सावंतवाडी नगर परिषदेचा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला माहिती असेल की पहिली सर्वसाधारण सभा झाल्यानंतर आज 18 तारखेला ही स्टँडिंगची आमची पहिलीच सभा आहे. सर्वसाधारण सभेनंतर जी स्टँडिंग असते ती स्टँडिंग आजच झाली. आता या स्टँडिंगप्रमाणे वारंवार जनतेतून किंवा वारंवार वेगवेगळ्या लोकांकडून असे प्रश्न उपस्थित होतात की आम्ही जिथून चार्ज घेतला तिथून नेमकं सावंतवाडीमध्ये काय काय डेव्हलपमेंट आल्या. तर त्याचं उत्तर असं आहे की आपण जर बघितलं तर आता लवकरच सावंतवाडीमध्ये नरेंद्र डोंगर येथे योगा आणि मेडिटेशन सेंटर जवळपास 4.5 कोटीचं टेंडर आहे. ते अगदी लेटेस्ट अगदी लवकरात लवकर सावंतवाडीच्या नरेंद्र डोंगर येथे ते सुरू करण्यात येईल. त्यानंतर एक साधारण 1,60,00,000चा एक दुसरा प्रोजेक्ट जो आपल्या मोती तलावाच्या जिथे आपण अस्मिता म्हणतो सावंतवाडीची त्या ठिकाणी राजवाड्याच्या समोर खाऊ गल्ली असा एक प्रोजेक्ट आहे.
त्याला आपण आता स्टँडिंगमध्ये संमती दिलेली आहे. त्यानंतर सावंतवाडीच्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गटर म्हणा किंवा रस्ते म्हणा किंवा पाण्याच्या सोयीसुविधा म्हणा याबाबत विस्तृतपणे आम्ही या स्टँडिंगमध्ये टोटल जर आपण बघितले तर आम्ही टोटल 64 या ठिकाणी अजेंड्यावर आज विषय ठेवलेले होते स्टँडिंगमध्ये. त्यामध्ये सगळ्यामध्ये प्रामाणिकपणे आम्ही व्यवस्थितपणे निर्णय घेऊन प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये कसा न्याय देता येईल त्याप्रमाणे आम्ही इथे प्रत्यक्षात कामकाज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे काही जे इश्यूज आहेत ते मी आपल्याला सांगतो परत एकदा की जिमखाना मैदान आहे तिथे ड्रेसिंग रूमचं काम होतं आहे किंवा ज्येष्ठ नागरिक सुविधा केंद्र आहे तिथे बहुउद्देशीय सभागृह इमारतीचं काम होतं आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे आपण जर बघितलं तर हायमास्ट म्हणा किंवा जे रेग्युलर लाईटची सोयीसुविधा म्हणा त्या बाबतीत सगळ्या प्रभागामध्ये सगळ्यांना समान न्याय अशा प्रकारे आपण विविध योजना या ठिकाणी ज्या अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला स्टँडिंगमध्ये मान्यता देऊन येत्या काही दिवसातच त्याच्या प्रत्यक्षात कामकाजाबाबत आपल्याकडे ते सुरू होईल. आणि तशा प्रकारे आज 18 तारखेला सकाळी 11 वाजता आम्ही या परिषदेच्या सभागृहामध्ये त्या बाबतीत विस्तृतपणे मीटिंग घेऊन त्या कामाची प्रत्यक्षात आम्ही अंमलबजावणी आजपासून सुरू केलेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी आपल्याला सांगेन की आम्ही ज्यावेळी पहिली सर्वसाधारण सभा घेतली त्या सभेमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल अजेंडावर टोटल 48 विषय होते. आम्ही फक्त या ठिकाणी बसलोय सावंतवाडीचा सर्वांगीण विकास होणे या एकमेव उद्देशासाठीच बसलोय. आणि सर्वांगीण विकास होत असताना मी आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाची आणि सावंतवाडीची अस्मिता असणारी भुयारी गटार योजना आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला काउन्सिलमध्ये पहिल्याच मीटिंगमध्ये आपण मान्यता घेतली. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की त्याबाबत अंडरग्राऊंड सेवरेज स्कीम म्हणून आपण यासाठी असं असतं की नगर परिषद स्वतः खर्च करून त्या ठिकाणी नगर परिषदेमार्फत तज्ज्ञ नेमला जातो. परंतु आम्ही या ठिकाणी एक वेगळा प्रयत्न केला. नगर परिषद तज्ज्ञ नेमणार त्यासाठी नगर परिषद फंड अवेलेबल करणार त्यासाठी आम्ही न थांबता आम्ही वेळोवेळी चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन वेळोवेळी पालकमंत्री साहेबांचं मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून पर्सनली आम्ही तज्ज्ञ नेमले. आणि मी स्वतः सावंतवाडीत आमच्याबरोबरची सगळी एंटायर बॉडी जी निवडून आली आहे ते सगळे सदस्य सन्माननीय त्या लोकांनी अख्ख्या सावंतवाडीमध्ये पूर्ण सर्वे केला ज्याला आपण कंटूर म्हणतो. ज्याला भौगोलिक परिस्थिती बघून कंटूर करून एक कोल्हापूरचे एक्सपर्ट घेऊन त्यांच्याकडनं आम्ही प्रॉपर या भुयारी गटार योजनेसंदर्भात संपूर्ण सिस्टीम सावंतवाडीची काय आहे त्याचा स्टडी केला. इवन दो मी पर्सनली काही गोष्टी याच्यात जाऊन स्टडी केलेल्या आहेत त्यांना घेऊन एक्सपर्टला घेऊन. आणि त्याप्रमाणे आपल्याला त्यांनी तज्ज्ञ म्हणून जो रिपोर्ट दिला त्यामध्ये सावंतवाडी शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी 60 किलोमीटर ग्रॅव्हिटी सेवर नेटवर्क आपल्याला घ्यावं लागेल. आणि हे त्याने इस्टिमेटेड कॉस्ट दिले आहे. त्याची अंदाजित कॉस्ट होते 90 कोटी रुपये. कोटी रुपये ही कॉस्ट होत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय असा येतो की तुमच्याकडे ती सिस्टीम राबवत असताना मास्टर प्लॅन काय आहे. मास्टर प्लॅनसाठी पूर्वी निधी उपलब्ध होता का तर आपल्याला मी मागच्याच वेळी सांगितलं 2011मध्ये भुयारी गटार योजना ही फाईल टोटली बंद होती. आम्ही बसल्यानंतर स्वतःहून ही फाईल वेगळ्या पद्धतीत ओपन केली. ती ओपन केल्यानंतर नुसतं काउन्सिलमध्ये ठराव घेऊन थांबलो नाही तर त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू केली. येणाऱ्या काही काळात आम्ही भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब पालकमंत्री साहेब यांच्याकडे निधी उपलब्ध करण्यासाठी प्रॉपर प्रोव्हिजन केलेली आहे. येणाऱ्या काही दिवसात निधी उपलब्ध होईल
आणि पुढची अंमलबजावणी ही गॅरंटीड केली जाईल एवढं मी सावंतवाडीच्या संपूर्ण तमाम जनतेस आश्वासित करतो. दुसरा एक आम्ही असा प्रोजेक्ट घेतलेला की सावंतवाडीमध्ये मागच्या काउन्सिलमध्ये आपण एक ठराव घेतला की जिमखाना मैदान हे रणजी दर्जाचं कसं होईल या बाबतीत आपण काउन्सिलमध्ये ठराव घेतलेला आहे. आता हा काउन्सिलचा ठराव घेऊन आम्ही केवळ न थांबता या ठिकाणी जिमखाना मैदान रणजी होण्याबरोबर त्याला साईडने गॅलरी कशी घेता येईल, त्याला ड्रेसिंग रूम कसं बनवता येईल, प्लेयर्सना राहण्याची सोय कशी करता येईल, त्यानंतर टर्फ विकेट जी आहे ती कशी करता येईल, त्यानंतर क्लब हाऊस त्या ठिकाणी कसं करता येईल आणि पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीची असेल आणि गॅलरी कशा पद्धतीची असेल याच्या बाबतीत आम्ही पुन्हा एकदा वैयक्तिकरित्या तज्ज्ञ घेऊन याच्यासाठी जो लागणारा निधी आहे तो स्वतः पदरी खर्च करून नगर परिषदेकडून त्याची वेगळ्या पद्धतीची तजवीज न करता पर्सनल घेऊन हा पर्सनल इव्हेंट सावंतवाडीसाठी द्यायचा आहे म्हणून जिमखान्यासाठी आपण हा एंटायर प्रोजेक्ट बनवलेला आहे. याच्यासाठी अंदाजित खर्च 15 कोटी रुपये आहे. त्याच्यासाठी देखील आम्ही या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री साहेब यांच्याकडे प्रॉपर नियोजन केलेले आहे. येणाऱ्या काही दिवसात निधी उपलब्ध होईल आणि त्याची पुढची कारवाई सावंतवाडीच्या जनतेला झालेली असेल अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. ही सावंतवाडीची दुसरी अस्मिता आहे. या ठिकाणी रणजी सामने जर झाले तर आपण विचार करा की सावंतवाडीची जी नवीन मुलं आहेत किंवा जी अपकमिंग जे क्रिकेटर्स आहेत त्यांना जर आपण इथे अशा पद्धतीचं जर ग्राउंड उपलब्ध करून दिलं तर त्या उपलब्धीनुसार एखादा इंटरनॅशनल सुद्धा प्लेअर होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे आता स्कोप ऑफ क्रिकेट IPL म्हणा किंवा 2020 म्हणा स्कोप वाढलेला आहे. त्यामुळे आम्ही तो स्कोप देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार. हे दोन महत्त्वाचे जे प्रोजेक्ट होते जे आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे होते त्याचं वर्कआउट आम्ही किती दिवसात केलं तर अवघ्या 2 महिन्यात. आम्हाला सावंतवाडीच्या जनतेला काय सांगायचं आहे की विरोधक काय बोलतात, कोण काय बोलतं याच्याकडे आम्ही लक्ष न देता आम्ही एक एज्युकेटेड पर्सन्स आहोत. माझी बॉडी सगळे एज्युकेटेड लोक आहेत. आम्हाला विरोधक काय बोलतात, कोणाला कशात इंटरेस्ट आहे, आम्हाला एकाच गोष्टीत इंटरेस्ट आहे, ओन्ली सावंतवाडीचा विकास. याच्या पलीकडे आम्हाला कशातही कसल्याही गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे. आता त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट क्लिअर करतो की 49 जे काउन्सिलचे ठराव घेतले त्याप्रमाणे आणखी एक अत्यंत महत्त्वाचा त्या ठराव होता की काउन्सिलमध्ये आम्ही गाळ उपसा पाळणेकोण धरण याचा पण एक पायलट प्रोजेक्ट त्या ठिकाणी हे केला होता. तो काउन्सिलमध्ये ठराव घेतला. त्याबाबत देखील आपण निधीची तरतूद कारण त्याचा प्रोजेक्ट असं करण्याची गरज नव्हती. ते एक एस्टिमेटेड कॉस्ट आम्ही काढली आणि काही प्रोजेक्ट होते त्याचे एस्टिमेटेड कॉस्ट काढले आणि हे सगळे कॉस्ट काढत असताना आम्ही या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या माध्यमातूनच सावंतवाडीचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावर आम्ही फोकस केलेला आहे. आणि हे फोकस करत असताना जे किरकोळ विषय आहेत जे छोटे छोटे 10 लाख 12 लाख 15 लाख ते सगळे विषय आज आम्ही स्टँडिंगमध्ये टोटल 65 टॉपिक्स घेतले होते. 65 या ठिकाणी विकासात्मक कामं धोरणात्मक कामं आम्ही जनतेसमोर ठेवलेली आहेत आणि ही कामं करत असताना प्रत्येक गोष्ट ही ट्रान्सपरंट असणार. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु करण्याची आवश्यकता नाही. येणाऱ्या काही काळात ही कामं प्रत्यक्षात चालू झालेली असणार. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. नागरिकांचा चावा घेणाऱ्या कुत्र्यांचा आम्ही बंदोबस्त केलाय. त्याला केंद्रात ठेवण्यात आलं आहे अशी माहिती प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी दिली आहे. त्याला आम्ही स्वतःहून तिकडे कचरा डेपोवर एक शेल्टर त्याला पिकअप केलं आणि त्यात मी सांगतो तो काळा कुत्रा होता, त्याच्या गळ्यात बेल्ट होता. त्याला धरलं आणि त्याला एक केंद्र तयार केलं तात्पुरते जे असे डेंजर झोन मधले जे आहेत त्यांना तिथे नेऊन त्या दिवशी सेम डे त्या मोरजकर म्हणून ज्या मॅडम आहेत त्यांना कुत्रा चावला. मी पर्सनली तिथे गेलो. चुकीची माहिती आहे, माहिती मला मिळाली आहे कोणाचा आहे पण मी ते आता जाहीररित्या इथे सांगू शकतो.
गॅस पाईपलाईनच्या कामात पैसे घेतल्याचा आरोप करण्यापेक्षा नाव जाहीर करावं, शाल श्रीफळ देऊन सत्कार करू असं सांगत संजू परब यांच्याकडून जनतेत फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम सुरू असल्याची टीका प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी केली आहे. या बाबतीत मी आपल्याला सांगू इच्छितो की माझे मित्र असं म्हणेन, पण आता मित्र म्हणायचं की नाही तिथपर्यंत एक डेडलाईन आलेली आहे. कारण मित्र म्हणत असताना हिंदीमध्ये एक डायलॉग आहे, बच्चा समज के ते तुम्ही बाकीचे इंटू ब्रॅकेट तुम्ही काय ते बघा, मी काय ओपनली ते बोलत नाही. पण ज्या पदावर आपण आहोत, आपलं पद नेमकं काय आहे ते बघावं. आपण एक नगरसेवक आहात. एक नगरसेवक असताना तुमचा प्रिसाइडिंग ऑफिसर नगराध्यक्ष आहे. एका नगराध्यक्षाच्या बाबतीत प्रोटोकॉलप्रमाणे वैयक्तिक नाव घेणं हे थोडंसं सावंतवाडीच्या संस्कृतीला शोभणारं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यानंतर आपण ज्यावेळी ओपनली कुठची प्रेस घेतो त्यावेळी मी माझ्या मित्रांना असं सांगेन की डॉक्टर निलेश राणे बघा, सभागृहात ज्यावेळी एखादा विषय मांडतात त्यावेळी त्यांचं फेस रिडिंग बघा, त्यांच्या फेसवरचे एक्सप्रेशन बघा. आणि तुम्ही ज्यावेळी प्रेस घेता त्यावेळी त्या प्रेसमध्ये तुम्ही हसता. याचा अर्थ असा होतो की तुमच्या मनात एक आणि डोक्यात एक आणि प्रत्यक्षात कृतीत एक असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. कारण कसं असतं, माणसाने सावंतवाडीची संस्कृती आहे एज्युकेटेड पर्सन म्हणून चांगल्या गोष्टी समोर आणाव्या. ज्या पद्धतीत त्यांनी माझ्या बाबतीत जे भाष्य केलं ते भाष्य त्यांच्याकडनं मला एक्सपेक्टेड नाही. आणि हरिश्चंद्र पवार सन्माननीय पत्रकार यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पुन्हा एकदा मी सांगतो, माझ्या मित्राने गॅस पाईपलाईनचा अजिबात टेक्निकली अभ्यास केला नाही. त्याचं कारण असं आहे, इथे मी आपल्याला वाचून दाखवतो. ही महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड ही स्कीम का आली, तर आपल्या गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स कंडिशनप्रमाणे नैसर्गिक वायूचा अधिक वापर केल्यास जीवाश्म इंधनावरील अवलंबित कमी होईल आणि परिणामी इंधन आयात करण्याकरिता अवलंबन कमी होईल. स्वच्छ वातावरण सुनिश्चित करण्यासाठी नैसर्गिक वायूचा वापर करण्याची गरज आहे असं कोण म्हणतंय? महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड हे पेट्रोलियमशी आमचं जे खातं आहे त्याला संलग्न आहे. म्हणजे आपण इथे काय करतोय, पर्यावरणाचं संतुलन करण्यासाठी नॅचरल गॅसचे सोर्स शोधतोय. माझ्या मित्रांनी स्टेटमेंट काय केलं, माझ्या मित्रांचं स्टेटमेंट असं आहे, असं झालं ती लाईन जी दिली ती फुटली, त्याचा स्फोट झाला तर नगराध्यक्ष जबाबदार. मला ते थोडं हास्यास्पद वाटलं. कारण नॅचरल जे आहे त्याचा स्फोट होण्याचा माझ्या मते कुठे काही संबंध येत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, यांच्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर करतो. सुरुवातीला याचं जर ओपनिंग जर बघितलं आपण, ती एक त्यांनी माहिती घेतलेली आहे. यांचं ओपनिंग कोणाच्या घरात झालं? अजय वसंत गोंदावळे जे शिवसेनेचे नगरसेवक आहेत. त्यांनी एक मोठा कार्यक्रम घेतला, आपल्या घरासमोर मोठी रांगोळी घातली आणि ते गॅसवाले सगळे जे आहेत त्यांना खूप मोठं वेलकम केलं आणि ते वेलकम करून त्यांचा उदो केला आणि त्यांच्या घरात पहिलं कनेक्शन दिलं. मला वाटतं माझ्या मित्रांना हे माहिती नाही आहे. आणि सेकंड थिंग, जे कनेक्शन देणं किंवा त्यांच्याशी सिस्टीममध्ये काय करणं याला नगर परिषदेचा ॲब्सोल्युटली नो राईट शून्य. त्यांचं डिपार्टमेंट सेपरेट, त्यांना कनेक्शन देण्याचे पॉवर सेपरेट. पेट्रोलियम मंत्र्यांच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर ती स्कीम आहे. त्या स्कीमचा फक्त सावंतवाडी नगर परिषदेमध्ये रोल एवढाच येतो, तुम्ही कुठे रस्ता कटिंग करणार, कुठून काय घालणार आणि तो रस्ता भविष्यात तुम्ही फिलअप करून देणार, त्याचे किती पैसे भरणार. त्याने ते पैसे ऑलरेडी डिपॉझिट केले. आता त्यांचा असा एक आरोप येतो की त्या आरोपात ते असं म्हणतायत की 6,000 रुपये त्यांचं कनेक्शनचे चार्जेस आणि 1,000 रुपये कोणाला तरी कमिशनचे चार्जेस, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आहे. आता ते कमिशन कोणाला दिलं, काय दिलं ते त्याने नाव त्वरित घोषित करावं आणि जर त्याने नाव घोषित केलं त्यांचं साल आणि श्रीफळ देऊन आम्ही सत्कार करू आणि पुढचं जे काय आहे त्याची त्वरित कारवाई आम्ही सुरू करू असे मी या ठिकाणी नमूद करू. आपल्याला सांगितलं की हा जो आहे हा टॉपिक नैसर्गिक वायू आणि एक्सप्लोजिव्ह ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
नैसर्गिक वायू हा नैसर्गिकरित्या तयार केला जातो, त्याचा एक्सप्लोजन मुळात होतच नाही, टू बी ऑनेस्ट. आणि आपण जो आता प्रश्न उपस्थित केला त्याचे राईट कनेक्शन देणे घेणे त्यांना त्या संदर्भात आत्ता मी गॅस पाईपलाईनची जी माणसं आहेत, जी ऑथॉरिटी आहे, त्यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे. ही मीटिंग संपल्यानंतर इमिडिएटली त्यांची मीटिंग आहे, त्यांच्याकडनं एंटायर डाटा आम्ही घेणार, त्या बाबतीत विस्तृतपणे पुन्हा एकदा प्रेस असेल. अनाऊन्सप्रमाणे त्यांना गव्हर्नमेंटने डिक्लेअर केले की 6,000 रुपये तुम्ही भरून घ्या. त्याच्यात परिषदेचा काही संबंध नाही, कारण 6,000 रुपीज त्यांना गव्हर्नमेंटने पेट्रोलियम नाही, दादा 1,000 घेतात हा आरोप आहे ना. हा आरोप प्रॉपर प्रूव्ह व्हायला पाहिजे साहेब. कोणी उठून म्हणेल की जादा 5,000 घेतात, दॅट इज नॉट. हे काय माहिती हे असे बोली वगैरे, ह्याच्यात मी थोडीशी माहिती घेतो. हे असे आरोप प्रत्यारोप होत असतात. या आरोपात ज्या कधी तथ्य येतं, माणसाने एखादा आरोप करताना त्याच्याकडे जर काहीतरी कॉन्क्रीट एव्हिडन्स असला तर त्या एव्हिडन्सला महत्त्व देऊन आपण त्यावर 100%, जसं अजय गोंधवळीच्या बाबतीत ते बोलले ना, तसं मी बोलतो ॲज अ प्रभारी नगराध्यक्ष, ॲज अ प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून, जर असं कोण असेल ना त्याने एव्हिडन्स द्यावा. एव्हिडन्स दिल्यानंतर इमिडिएटली त्यावर ॲक्शन होईल. तुम्ही काहीतरी बोलणार आणि त्याला एव्हिडन्स देणार नाही, दॅट इज नॉट फेअर, असं माझं प्रामाणिक मत आहे. सिंधुदुर्गात भांडण काड्या करण्याचं काम काही जणांकडून सातत्यानं सुरू आहे. रवींद्र चव्हाण राणे कुटुंबात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. नगर परिषदेवेळी काहींवर संशय होता, जिल्हा परिषदेत ती नावं कन्फर्म झाली आहेत. आता हा कार्यक्रम थांबला पाहिजे असा इशाराच मंत्री नितेश राणेंनी भर व्यासपीठावरून दिलाय. बसतात, चर्चा करतात, संध्याकाळी बसतात, कुठेही बसतात, हेही आम्हाला लोकांना कळतं. आणि मग चर्चा करत असताना हे सगळं जे काही चांगलं चाललंय त्याच्यामध्ये मिठाचा खडा कसा टाकायचा, थोडा एककलमी कार्यक्रम काही लोकांची इथे सुरू आहे. सतत तोच विचार, जिल्ह्याच्यासाठी काही चांगलं व्हावं ह्यासाठी एकत्र येणार नाही, जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला काहीतरी हातभार लावावं, आम्हाला मदत करायची ह्याच्यासाठी मदत कधीही फोन करणार नाही. आम्ही कुठे चुकत असलो तर येऊन आम्हाला सांगावं की नितेशजी तुम्ही चुकताय, निलेशजी तुम्ही चुकताय, चला आपण ह्या गोष्टी तुम्ही सुधारा, तेही करणार नाही. पण सतत आमच्या सगळ्यांमध्ये भांडणं लावणं, काड्या लावणं, काड्या टाकणं, हे सतत काही लोकांचं सतत काम सुरू आहे. आम्ही जे काय 3-4 महिने पाहिलं, नगरपालिका निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद झाल्या, नगरपालिकेच्या जिल्हा परिषद पर्यंत ती लोक कॉमन आहे. नगरपालिकेला संशय आला, जिल्हा परिषदला ती नावं कन्फर्म झाली की हो हीच आहे, याच्यापेक्षा आता वेगळी कोण नाही. सातत्याने आमच्या सगळ्यांमध्ये वाद निर्माण करून आपले पोळी भाजण्याचा असंख्य मोठा कार्यक्रम आमच्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तो कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे, हे आवर्जून ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो. आम्हाला माहिती आहे की आमची भाषणं ऐकत असतील तिथे बसलेले, आणि आता तर रात्रीचे 10 वाजले, जास्त समजत असेल भाषण, जास्त समजत, आणि म्हणून समजून घ्यावं. आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील आणि आमच्या कुटुंबामध्ये पण वाद लावण्याचे असंख्य कार्यक्रम सुरू असतात सातत्याने. पण चव्हाण साहेब असतील, आमचे राणे साहेब असतील, निलेशजी असतील, आम्ही सगळेजण, चव्हाण साहेब हा मनाने अतिशय स्वच्छ माणूस, भारतीय जनता पक्ष शिवाय त्यांना काही दुसरं कळत नाही, तर पक्षाची निष्ठावान असलेले ते आहे. आणि मग त्यांच्या आणि आमच्यामध्ये सतत दरी निर्माण करण्याचं काम, त्यांच्या आणि निलेश साहेबांमध्ये सतत दरी निर्माण करण्याचं काम, आणि त्यांच्या आणि राणे साहेबांमध्ये सतत निर्मित करण्याचं काम जे काही जण करताय ते वेळीत थांबवावं, हे आवर्जून ह्या निमित्ताने मी सांगितलं. आवर्जून असंख्य व्यासपीठावर बसलेल्या लोकांना चांगलं माहिती आहे मी काय बोलतो, आणि मुद्दामून हा विषय छेडला पण आहे. कारण का आम्हाला काम करायचं, आता विकास करायचा. सन्मान्य राणे साहेबांच्या आमच्याकडून फार अपेक्षा आहे. आम्ही विधिमंडळात जात असताना, मंत्रिमंडळात जात असताना, निलेशजी असतील, मी असतील, सगळे कार्यकर्ते ज्या ज्या पदावर आहेत, पक्ष चालवत असताना, जिल्हा बँक चालवत असताना, जिल्हा परिषद चालवत असताना, प्रत्येकाला मार्गदर्शन करण्याचं काम राणे साहेब करतायत.
विधिमंडळातील पहिल्या 3 क्रमांकाचे वक्ते आहेत, त्यात आमदार निलेश राणेंचा नंबर लागतो. आमदार निलेश राणेंच्या भाषणाची विधिमंडळात चर्चा आहे. भाऊ म्हणून याचा अभिमान वाटतो, असे कौतुकोद्गार पालकमंत्री नितेश राणेंनी काढले. निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. सन्माननीय निलेश राणे साहेबांना आजच्या दिवशी भरभरून त्यांना शुभेच्छा द्यावं आणि भविष्यामध्ये त्यांचा जो प्रवास राजकीय सुरू आहे आणि जिथे आम्ही सगळे त्यांना बघण्याची इच्छा आम्ही ठेवतो, त्यांचा पूर्ण कारभार बघितल्यानंतर मला विश्वास आहे एक दिवस आमच्या मनात जिथे आम्हाला निलेशजींना पाहायचं आहे ते नक्कीच निश्चित तिथे पोचणार. आज खरं म्हटलं तर ह्या मतदारसंघासाठी किंवा जिल्ह्यासाठी कोकणासाठी सुवर्ण काळ. निलेश साहेबांचे 1.5 वर्षामध्ये जो काही कारभार, कामाची पद्धत, विधिमंडळामध्ये त्यांची भाषणं हे पाहिल्यानंतर कुडाळ मालवणच्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटत असेल की आम्ही 2014 नंतर परत एकदा ह्या मतदारसंघाला योग्य लोकप्रतिनिधी आम्ही निवडून दिला, असं तुम्हाला निश्चित पद्धतीने आता अनुभव येत असेल. आम्ही डोळ्याने पाहतो निलेशजींचा भाऊ म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मला खरंच मनापासून अभिमान वाटतो की ते ज्या पद्धतीने प्रत्येक प्रश्न विधिमंडळामध्ये, ज्या पद्धतीने शिवसेना पक्षामध्ये वावरतायत, कारभार सांभाळतायत, मतदारसंघाच्या प्रत्येक विषयाला न्याय देतायत, विधिमंडळामध्ये आजच्या तारखेला त्यांची होणारी भाषणं हे मला विश्वास आहे की विधिमंडळामध्ये जे पहिले 3 क्रमांकामध्ये वक्ते आहेत त्याच्यामध्ये तुमच्या कुडाळ मालवणचे आमदार आहेत. आणि ही फक्त माझ्या तोंडाने ऐकलेलं कौतुक नाही, पण विधिमंडळामध्ये असलेली चर्चा आणि म्हणून असंख्य गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. निलेशजीने काम करतात कसे, निलेशजी कसे आहेत आपल्या सगळ्या जणांना माहिती आहे. आणि आज ज्या पद्धतीने आम्ही सगळेजण, सन्मान्य राणे साहेब आहेत, खासदार आहेत, निलेशजी आहेत, मी आहे, आम्ही सगळेजण सत्तेमध्ये सहभागी आहोत. गेली 10 वर्ष 14 ते 24 पर्यंत जो संघर्षाचा काळ आम्ही सगळ्या जणांनी पाहिला, अनुभवला, त्यानंतर सिंधुदुर्गच्या जनतेने परत एकदा आम्हाला आशीर्वाद दिला आणि आज आम्ही तुमच्या सेवा करण्यामध्ये दिवस रात्र घालवतो. सावंतवाडी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळाजी रणशूर यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी वैयक्तिक आणि संघटनेवर केलेल्या आरोपांचं स्पष्टीकरण दिले. पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी काल एक स्टेटमेंट केलं की सावंतवाडी वकील संघटनेकडे अर्ज केलेला होता, असं ते सुरुवातीलाच दिसतंय कुठेतरी. आणि सावंतवाडी वकील संघटनेला अशा प्रकारचा कोणताही अर्ज आत्तापर्यंत आलेला नाही. आणि माझी सही असलेला जर म्हणजे रिसिव्ड म्हणून जर सही असलेला अर्ज त्यांनी त्यांनी दाखवावा, असा कुठलाही अर्ज माझ्याकडे आलेला नाही. वरक नावाचे जे वकील आहेत ते एक 8-10 दिवसापूर्वी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले. म्हणजे मी त्याला आधी परवापर्यंत मी त्यांना ओळखत नव्हतो. मी ॲडव्होकेट वरक, त्यांची हिस्ट्री मला माहीत नव्हती. सावंतांबरोबर माझं बोलणं झालेलं आहे, तरी पण मी आता प्रत्यक्ष सगळ्यांना सांगतो, सगळे थांबले. त्या वकिलांनी मला फोन केला, तुम्ही येणार काय, तुम्ही कुठे आहात? म्हटलं मी सावंतवाडीत आहे, आज मंगळवार होता वाटतं, बरोबर मागच्या मंगळवारी. म्हटलं असं कुठला तर दिवस असेल. फोन केला, तुम्ही कुठे आहात? तर ते म्हणाले मला असीम सरोदेंचा न्यायमूर्ती जस्टिस
नलावडेंचा त्यांनी उल्लेखच केलेला नाही. असीम सरोदेचा त्यांनी उल्लेख केला की त्यांना एक इथे काय घ्यायचं आहे, चर्चा संवाद किंवा सभा घ्यायची आहे, संवाद करायचा आहे किंवा चर्चा घ्यायची, सत्र करायचं. त्यावेळी मी म्हटलं बाबा तुम्ही कोण? तर म्हणाले मी त्यांच्या वतीने तुम्हाला रिक्वेस्ट. मी त्याचवेळी बारमध्ये माझे काही मित्र होते, त्यांच्या पुढ्यातच सांगितलं, म्हटलं तुमच्या याच्यावर मी करणार नाही. ज्यांना करायची आहे, ज्यांना इंटरव्ह्यू घ्या किंवा प्रचारसभा किंवा काय असेल, कारण आता माझ्याकडे कसं होतं, प्रचारसभा चालू आहेत, त्यामुळे ज्याच्या सभा असतात मला किंवा आमचे सचिव आहेत संकेत नेवगी ह्यांना फोन येतात किंवा आमच्या कमिटीतल्या कोणाला येतात, ते आम्हाला फॉरवर्ड करतात, मग आम्ही तो मेसेज फॉरवर्ड करतो. त्यामुळे त्यांचा मला म्हटलं त्यांनी जर मला कॉन्टॅक्ट केलं तरच मी त्याच्यावर विचार करेन माझ्या कमिटीकडे. आमच्या एक प्रोसिजर आहे, म्हणजे मी ज्यावेळी अध्यक्ष झालो त्यावेळीपासून मी एक प्रोसिजर घालून ठेवलेली आहे की माझ्याकडे कुठलंही प्रपोजल आलं, लेखी असू दे किंवा तोंडी असू दे, मी ते कमिटी समोर ठेवतो. माझ्या म्हणजे पूर्ण बॉडीकडे, पूर्ण जनरल ह्यांच्याकडे नाही, सगळ्या वकिलांकडे नाही, कार्यकारिणीची जी माझी मंडळ आहे त्यांच्यासमोर ठेवतो. आणि त्याच्यामध्ये जर मेजॉरिटीने म्हटलं की याला परवानगी द्यायची तरच आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला परवानगी देतो, अदरवाईज आम्ही कुठलाही कार्यक्रम करत नाही. ही माझी घातलेली प्रोसिजर आहे आणि त्या प्रोसिजरप्रमाणे मी आत्तापर्यंत मागच्या एप्रिलपासून आत्ता ह्या मार्चपर्यंत चालत आलेलो आहे. त्यामुळे आमच्या कमिटीमध्ये कुठलाही दुजा म्हणजे काय म्हणतात ते एकामेकाला विरोध किंवा असं काही प्रकार तुम्हाला सापडणार नाही. त्याप्रमाणे असीम सरोदेंचा त्याच वेळी मला 15-20 मिनिटात फोन आला, तर माझ्याकडे नंबर नव्हता, माझा काय विषय नाही. म्हटलं कोण बोलते? साहेब मी असीम सरोदे बोलतो आहे, आपण रणशूर वकील बोलतो आहे का? हो म्हटलं मी रणशूर वकील बोलतो आहे. मी डिटेल का सांगतो आहे, कारण त्यांनी परवानगी दिली असं आत्ता कोणीतरी म्हटलं. त्यांनी फोन केल्यावर म्हटलं नमस्कार, कारण माणसाचं नाव ऐकून होतो मी, असीम सरोदे. म्हटलं ठीक आहे साहेब, आम्हाला तुमच्याकडे एक सभा घ्यायची आहे. म्हटलं तुम्ही, पहिलाच प्रश्न माझा होता तुम्ही उभे आहात काय? पहिलाच प्रश्न माझा होता तुम्ही उभे आहात का? ते म्हणाले नाही मी उभा नाही, पण मला बोलायचं आहे. म्हटलं ठीक आहे, तुमचं काय असेल ते आम्ही ऐकायला कबूल आहोत, पण माझ्या कमिटीकडे मी प्रपोजल देणार आणि प्रपोजल कमिटीने जर मान्य केलं तरच मी म्हटलं तुम्हाला परमिशन देणार. हा पहिलाच माझा त्यांचा, कोणीही असू दे, म्हणजे कोणी माझ्याकडे कुठलंही. त्याच्यानंतर असं झालं की मी, शुक्रवारची गोष्ट आहे, शुक्रवारच्या गोष्टीत आमच्या कमिटीमध्ये असं डिस्कस झालं की हे सावंतवाडीत करतायत की कुठवा कणकवली कुठे आणि करतायत. तर आमचे सुमित चुकी आहेत, मी नाव घेऊन सांगतो, सुमित चुकी आहेत, त्यांनी आम्हाला स्पष्ट म्हटलं की साहेब हे आपल्याकडेच करतायत, हे काय बरोबर वाटत नाही ते. म्हणजे आणि हे आत्ता जे काय पार्श्वभूमी सांगितली ती मला माहिती होती आणि त्यामुळे म्हटलं आमच्या पाठीमागे शुक्ल काष्ट नको, विनाकारण आम्ही काय. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कोणाचा प्रचार किंवा प्रसार करायला आलेलो नाही. मी स्पष्ट शब्दात सांगतो, आय एम न्यूट्रल, व्हेरी मच न्यूट्रल माणूस आहे. मी कुठलाही जो सभासद होतो त्यांना कुणालाही सांगत नाही की आम्ही तुम्हाला वोट घालणार किंवा नाही, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, एवढीच आमची भूमिका असते. त्यामुळे मला कोणताही क्लेश नको होता आणि मी अध्यक्ष म्हणून न्यूट्रल राहणं माझं कर्तव्य होतं. मी आत्तापर्यंत न्यूट्रल आहे. कुठल्याही मी उमेदवाराचा मी प्रचार करायला गेलेलो नाही किंवा मी न्यूट्रल आहे. मी सगळ्यांनाच सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा ह्यानंतर शुक्रवारी ही घटना घडली की सुमित चुकीने आमचे खजिनदार आहेत, त्यांनी सांगितलं की ते आणखीन कुठे घेत आहेत का बघा. मग आम्ही त्यांना ताबडतोब त्या वरप वकिलांना मी कॉन्टॅक्ट केलं. म्हटलं तुम्ही फक्त सावंतवाडीतच का घेता, बाकी नाही साहेब आम्ही कणकवलीत पण अरेंज केली. म्हटलं कणकवलीत अरेंज केलेली, त्यांच्या ग्रुपवर आलेलं मला फोटो पाठवा, मग आम्ही करतो. त्याच्यानंतर त्याने मी तसं टाकलं त्याच्यावर की बाबा कणकवलीत त्यांनी, म्हणजे आमच्या ग्रुपवर त्याने कणकवलीत ठेवली आहे असं म्हणून सांगितलं. आणि त्याने जे काय पॅम्पलेट तयार केलेलं दाखवतो मी तुम्हाला, पॅम्पलेट तयार केलं ते मी ग्रुपवर टाकलं आणि म्हटलं त्याने हे केलं. संध्याकाळी 6च्या दरम्यान आमच्या संकेत नेवगींचा, सचिवांचा मेसेज आला की साहेब हे कणकवलीला काही करत नाहीत, हे आम्हाला फसवत आहेत. मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो. हे झाल्यानंतर मी 10:30 सव्वा-10पर्यंत मी थांबलो. बर्वे वकील तिकडचे अध्यक्ष आहेत आणि आणखीन एक मेंबर, नाव सांगत नाही, ते चांगले माझ्या परिचयाचे आहेत. त्यांना शेवटी मी 10 वाजता फोन केला, कारण आमच्या मेंबरने सांगणं आणि त्यांच्या मेंबरने सांगणं ह्याच्यात फरक आहे ना, त्यांच्यामध्ये काहीतरी होऊ शकेल ते. म्हणून मी त्यांना फोन केला. तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं आमचे अध्यक्ष बर्वे किंवा मी ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या ग्रुपवर कोणी कसली पोस्ट टाकू शकत नाही आणि अशा प्रकारची पोस्ट ही तुम्ही टाकली. मी तो फोटो पाठवला ना कणकवलीचा. अशा प्रकारची पोस्ट ही माझ्याकडे पहिली आली. मग त्याला म्हटलं बाबा तू, मग मी त्याला रात्री ताबडतोब फोन केला. म्हटलं तुमच्या कणकवलीमध्ये
तुम्ही अशी काही अरेंज केलेली नाही. कणकवली बारकडनं मला स्पेसिफिक हे आलेलं आहे. त्यामुळे मी तुला, मला वाटतं 10:30च्या दरम्यान काहीतरी फोन केला असेल आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, मी तुला माझ्या कमिटीतर्फे परमिशन देणार नाही. कारण आमच्याकडे एक प्रोसिजर आहे की आम्ही कमिटीतर्फे निकाल घेतो. ही कसं आहे, ही वैयक्तिक कुठलीही संस्था नाही, ही सार्वजनिक संस्था आहे, वकील संघटना म्हणते. त्यामुळे वकील अध्यक्ष ठरवणार, बाकीच्यांनी फॉलो करणार, आणि मी त्याच्यातला नाही, तुम्हाला माहिती आहे, मी सगळ्यांना घेऊन जाणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांचा विचार घेतला आणि त्यांनी मग सगळ्यांना आम्ही त्याला स्पष्ट डिक्लेअर केलं की नाही आहे, म्हणजे हा फसवतो आहे आम्हाला कळलं नाही म्हणून आम्ही सांगितलं. आणि मी त्याला मेसेज पाठवला अपोज. त्याने मला दुसऱ्या दिवशी काहीतरी नाही त्या त्याच्यानंतर त्यांनी हे केला आणि मी त्याला तोंडी सांगितलेलं की तुम्हाला आम्हाला परमिशन देता येणार. तो विषय संपला आणि अपोज म्हणून मी त्यांना कळवलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याने काय केलं, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल मला वाटतं काहीतरी पाठवायला सुरुवात केली आणि आमच्या एक वकिली भगिनीला कोल्हापूरला पाठवलं. तर ग्रुपवर आलं. त्या ग्रुपवर आल्यानंतर आम्ही स्पष्टपणे कळवलं की ह्याला आम्ही परवानगी दिली नाही. कारण मेन ग्रुपवर आमच्या सावंतवाडीच्या डिस्कस झालं ना, तुम्ही परवानगी दिली का कमिटीने. म्हटलं कमिटीने दिली तर आम्ही कळवणार ना कमिटीला, म्हणजे मेन ग्रुपवर आम्ही टाकणार आहे म्हणून, नाहीतर आम्ही कसं टाकणार. आम्ही टाकलेली नाही याचा अर्थ आम्ही दिलेली नाही आणि आम्ही स्पष्टपणे कळवलेलं की दिलेली नाही आहे. त्यामुळे आमच्या कमिटीने नकार दिलेला आहे, त्यामुळे मी त्यांना स्पष्ट कळवलेलं दिलेलं नाही. हा विषय संपल्यानंतर संध्याकाळी 3:30-4च्या दरम्यान आम्हाला अनिल केसरकरांचा फोन आला. साहेब तुम्ही बातमी बघितलीत का, इंस्टाग्राम काय ट्विटर काहीतरी त्याच्यावर काहीतरी व्हॉट्सअप नाही, इंस्टाग्राम काय ट्विटरवर काहीतरी भाफेल काय असेल ते मला माहिती आहे, आय एम नॉट युझिंग. त्याच्यावर मला साहेब म्हणाले त्याच्याखाली ही सावंतवाडीमध्ये कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्यामध्ये खाली लिहिलं आहे. कोणीतरी त्यांना विचारलं, मी अजून त्याची काही चौकशी केलेली नाही कारण आय एम नॉट तसं. ते त्यांनी विचारलं की तुम्हाला ही परमिशन कोणी दिली सावंतवाडीमध्ये घ्यायला. ते त्यांनी एक थातूर मारतो, म्हणजे नोरोवा कुंजरवा असा जो प्रकार असतो तसा एक त्यांनी मेसेज टाकला की सावंतवाडी बारचे अध्यक्ष आणि नार्वेकर साहेब यांच्याबरोबर आम्ही चर्चा केलेली आहे. आलं लक्षात तुमच्या, चर्चा केलेली आहे. मग मी त्याला ताबडतोब मेसेज पाठवला, तुला आम्ही हे नाकारलेली असताना तुम्ही ही परत मीडियावर कसं टाकता तुम्ही म्हटलं. आणि त्याला फोन करून मी सांगितलं, असीम सरोदेंना पण मी फोन करून सांगितलं, साहेब आमचा ह्या तुमच्या चर्चासत्राची काडी मात्र संबंध नाही, हे तुम्ही क्लिअर करा. आणि त्याप्रमाणे संध्याकाळी 5-6:30 वाजता त्यांचा मेसेज आला आणि तो मी ग्रुपवर क्लिअर केला. त्यामुळे ह्या परिसंवादाला, त्यांचा जो काय परिसंवाद चर्चासत्र काय, त्याला माझ्या सावंतवाडी बारच्या कमिटीने नकार दिलेला आहे आणि मी स्वतः अध्यक्ष म्हणून त्यांना कळवलेलं आहे, लेखी आणि तोंडी स्वरूपात कळवलेलं आहे. आणि असीम सरोदेंनी पण मला त्यांनी आता इथे का म्हटलं मला माहीत नाही, दिलेली कार्यक्रम होता आणि त्यांनी वेळेत आम्हाला नाही म्हणून सांगितलं असं म्हटलं तरी चुकीचं आहे, म्हणून मी इथे आलो, अदरवाईज मला याची गरज नव्हती. आणि त्यामुळे आमची ही कमिटी आहे सावंतवाडीची, त्या सावंतवाडीच्या कमिटीने ह्याला पूर्णपणे विरोध केलेला होता. दुसरी गोष्ट यांनी सांगितलं जिल्हाध्यक्षांनी की त्याला आम्ही कोणताही अटकाव केलेला नाही. आमचा एकही वकील जाऊन अटकाव करणे म्हणजे काय, रिस्ट्रेंट करणे, आम्ही रिस्ट्रेंट केलेलं नाही. ते आले, त्यांनी कॅम्पसमध्ये फिरले, तिथे पाऊण तास ते उभे राहिले. त्यांनी सांगितलं पण परत एकदा मी क्लिअर करतो, त्यामुळे आमचा कोणाचा त्याला अटकाव नाही. बार रूम आमचा AC आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही अध्यक्ष आल्यानंतर तो बसवलेला आहे आमच्या ग्रुपने, म्हणजे मेंबरनी. त्यामुळे ते आम्ही दरवाजा बंद केलेला नाही. आमच्या कुठल्याही वकील बंधूने त्यांना एकही शब्द उलटा सुलटा बोललेला नाही, कुठल्याही प्रकार अटकाव केलेला नाही. त्यामुळे त्यांनी जी सावंतवाडी वकील संघटनेने परमिशन दिलेली होती आणि 11th आवरला बदलली, हे सगळं खोटं आहे. माझ्याकडे परत एकदा सांगतो, माझ्याकडे कोणताही अर्ज आलेला नाही परवानगीसाठी आणि तशी मी कोणाला पोस्ट दिलेली नाही. त्यामुळे आम्ही कोणाच्याही बॉदरेशन येऊन खालून, त्यांनी म्हटलं की कोणाच्या ते बॉदरेशन येऊन खालून आम्ही त्यांना अटकाव केला, आम्ही कोणाच्याही बॉदरेशन खाली आलं नाही. सावंतवाडी वकील संघटना ही स्वतंत्र वकील संघटना आहे, ती कोणाच्याही बॉदरेशन खाली कधी येणार नाही, आजपर्यंत आलेली नाही, उद्या पण येणार नाही. कारण सिंधुदुर्गातली सगळ्यात मोठी वकील संघटना आहे. त्यामुळे आता पत्रकार वकील मित्रमंडळींना माझं असं म्हणणं आहे
की जी कालची दिली सावंतवाडीच्या बारवर जे काय केले किंवा स्पेशली रणशूर वकिलांनी च्या परवानगीबद्दल जे काय केले ते सगळे धादांत खोटे आरोप आहेत. त्यात काही तथ्य नाही. त्यांनी ते मिसलेड केलेले आहेत किंवा त्यांना मिसलेड केले. राजू शेट्टी यांचा निषेध करणाऱ्या औषध विक्रेत्यांनी गेल्या वर्षी आंबा बागायतदारांवर थ्रिप्सचं संकट कोसळलं त्यावेळी पालकमंत्री नितेश राणेंनी देखील असंच वक्तव्य केलं होतं. त्याचा निषेध का केला नाही? औषध विक्रेत्यांनी ही पत्रकार परिषद पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरून घेतली असा आरोप कणकवलीचे उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी केलाय. राजू शेट्टी यांचा निषेध करत असाल तर आम्हीही तुमचा निषेध करू असा इशाराही नाईक यांनी दिलाय. संकट ह्या आंबा बागायतदार काजूवरती या ठिकाणी घोंगावलेलं होतं. त्यावेळी इथले पालकमंत्री नितेश राणे यांनी सुद्धा असंच वक्तव्य हे ठिकाणी केलं होतं आणि आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांनी कुठच्याही कीटकनाशकाचे पैसे देऊ नयेत असे ह्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं. ते मी बघून घेईन, मी काय ते बघून घेईन अशा पद्धतीचं वक्तव्य नितेश राणेंनी सुद्धा केलं होतं. पण त्यावेळी मात्र ह्यांचं तोंड उघडलं नाही. पण आज सन्माननीय राजू शेट्टी साहेब ज्यावेळी बोलतात त्यावेळी मात्र नक्की ते या ठिकाणी प्रेस घेण्यासाठी उभे राहिले. त्याच्यामागे गोड बंगाल काय आहे? हे कोणाचे एजंट म्हणून काम करतायत? हे नितेश राणेचे एजंट म्हणून काम करतायत का या जिल्ह्यामध्ये? कारण ज्या दिवशी पालकमंत्री नितेश राणे बोलतात अशा संदर्भात त्यावेळी तुम्ही तोंड उघडत नाही आणि पण सन्माननीय राजू शेट्टी बोलतात तेव्हा तुमचं लगेच आंबा बागायतदारांच्या विरोधात त्या ठिकाणी वक्तव्य केलं जातं. ते कोण सांगतं तुम्हाला? आमचा थेट आरोप आहे हे पालकमंत्री नितेश राणे यांनी तुम्हाला सांगून घ्यायला लावलेली ही प्रेस आहे आणि त्या राजू शेट्टी यांचा हा अपमान करण्याचा ह्यांना कुठचाही हक्क नाही. कारण खरं म्हणजे आंबा बागायतदार काजू बागायतदार हे ह्यावेळी खरोखरच त्यांच्यावरती संकट जे आलेलं आहे ते शासनाने सुद्धा नोंद घेतलेलं आहे की 90% 85 ते 90% संकट या आंबा बागायतदारांना नुकसान झालेलं आहे आणि अशी नोंद सरकारी या ठिकाणी घेतलेली आहे. पण पंचनामे या ठिकाणी झालेले नाहीत पण नोंद घेतलेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ही जी जेव्हा तुम्ही प्रेस घेता त्यावेळी त्यांच्या जखमेवर मीठ सोडल्यासारखं होतं. खरं म्हणजे ते सांगतात याच्यामध्ये की 90 कोटीचं आम्ही दरवर्षी या ठिकाणी औषधं विकतो, खतं विकतो. मग ह्यावेळी 90 कोटीची जर औषधं तुम्ही आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांच्या जीवावरती इथल्या शेतकऱ्यांच्या जीवावरती विकत असाल तर त्यांच्याबद्दल तुमची कृतज्ञता असणं सुद्धा तुमचं कर्तव्य आहे. आणि अशा विक्री करता त्यावेळी तुम्ही त्यांचं व्याज पण मागच्या वेळी असा विषय पण आलेला होता ज्यावेळी आंबा बागायतदार काजू बागायतदारांचा की तुम्ही याचं व्याज पण घेता. ज्या दिवशी तुम्ही त्यांचं उधारी देता त्यांना त्याचं वर्षभराने किंवा 6 महिन्यांनी त्यांनी जर पैसे दिले त्याचं व्याज घेता. ह्याचा कोण निषेध करणार आहे? खरं म्हणजे ही स्थिती झालेली आहे. खरं म्हणजे खोटं बोलून मागच्या वेळी जेव्हा थ्रिप्स आला आणि त्यावेळी औषध विक्री तुम्ही केला ती तुम्ही खरं बोलून केलं होतं का? तुम्ही खोटं बोलूनच सांगितलं ना की ही थ्रिप्स औषध आहे आमच्याकडे, हे तुम्ही घ्या, हे थ्रिप्स वरती वापरा. या थ्रिप्स वरती वापरून त्याचा काही फरक पडला काय? त्या आंबा बागायतदारांना काही फरक पडलेला नाही. त्यामुळे खूप मोठी उधारी आंबा बागायतदारांची ह्या ठिकाणी ह्या थ्रिप्सच्या औषधामुळे झाली. त्यावेळी जर तुम्ही खरं बोलून सांगितलं असतं की ह्या आमच्या थ्रिप्सवरती आमचं कुठचंही औषध आलेलं नाही आणि जर तुम्ही असं सांगितलं असतं तर आंबा बागायतदारांनी ते औषध घेतलं नसतं आणि त्यांचं हे नुकसान जे झालेलं आहे ते न भरून येणारं नुकसान कधी झालं नसतं आणि ते तुमच्या बाजूने राहिले असते. आणि मी त्यांना सांगतो की ह्या ठिकाणी आंबा बागायतदारांच्या बरोबर आम्ही आहोत. ही आंबा बागायतदारांचा आणि गुन्हेगारांची भूमिका आमच्याबद्दल ठेवू नका अशी एक त्यांनी भावना ठेवलेली आहे. ते प्रेसमध्ये आम्ही वाचलं. आंबा बागायतदारांबद्दल सुद्धा तुम्ही गुन्हेगारांची भूमिका अशी ठेवू नका. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. कोणाच्या सांगण्यावरनं तुम्ही जर प्रेस घेत असाल, कोणाच्या सांगण्यावरनं तुम्ही जर हे अशा पद्धतीचं वक्तव्य निषेध करत असाल तर आम्ही तुमचा पण निषेध करतो. आम्ही आंबा बागायतदार काजू बागायतदार या शेतकऱ्यांच्या पाठीशी सिंधुदुर्गातल्या राहू आणि त्या पद्धतीचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. साहेब, राजू शेट्टी यांनी या आंदोलनादरम्यान तुमचं आमचं मिटलं देणं घेणं फिटलं असं एक वक्तव्य केलं आहे औषध विक्रेत्यांसंदर्भात. काय सांगाल त्याबद्दल? औषध विक्रेत्यांसंदर्भात हे बघा काय माहिती आहे की मागच्या वर्षी सुद्धा ह्याच प्रकारचं वक्तव्य पालकमंत्री नितेश राणेंनी केलं होतं की कुठच्याही प्रकारची औषधाची थ्रिप्सची औषधं जी दिली गेली होती आंबा बागायतदारांना त्याचे कुठच्याही प्रकारची औषधाचे पैसे देऊ नका असं नितेश राणेंनी वक्तव्य केलं होतं. त्यावेळी हे झोपले होते का? हा खरा म्हणजे प्रश्न आहे. त्यावेळी त्यांनी प्रेस का नाही घेतली उठून?
म्हणजे तू काय करा, तुम्ही मारल्यासारखं करा आणि मी रडल्यासारखं करतो, अशा पद्धतीची भूमिका यावेळी औषध विक्रेत्यांनी घेतलेली आहे आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा घेतलेली आहे. हे औषध विक्रेते कोणाचे आहेत, हे कोणाचे एजंट म्हणून काम करतायत, हे पालकमंत्र्यांचे एजंट म्हणून काम करतायत का, हा खरा म्हणजे प्रश्न आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी करू नये. ज्यांच्यामुळे तुमचा धंदा चालू आहे त्यांच्याबरोबर तुम्ही राहावं, त्या शेतकऱ्यांबरोबर तुम्ही राहावं. आम्ही खत विक्रीचं पण मागच्या वेळी खताची जो बोगस खत विक्री केली त्याच्याबद्दल सुद्धा आवाज उठवला होता आणि आम्ही बोगस खत विक्रेत्यांना धरून त्यावेळी आम्ही त्यांना शेतकऱ्यांना पैसे पण पाठी द्यायला लावले होते. मग अशा वेळी तुम्ही का बोलत नाही, अशा वेळी बाहेर येऊन तुम्ही का बोलत नाही की हे खत बोगस विक्री केली. मागच्या वेळी थ्रिप्सचा विषय होता, थ्रिप्सच्या कीटकनाशकाचा विषय होता, त्यावेळी बाहेर पडून तुम्ही सांगितलं पाहिजे होतं की ही औषधं बोगस आहेत म्हणून, ही औषधं घेऊ नका म्हणून. पण ती औषधं घेतली गेली शेतकऱ्यांकडनं आणि त्याची मोठी उधारी या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये औषध विक्रेत्यांची शेतकऱ्यांकडनं झाली आणि त्याची वसुली आतापर्यंत ते करत आहेत. अधिवेशन संपण्यापूर्वी आंबा आणि काजू बागायतदारांना नुकसान भरपाई दिली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याची माहिती पालकमंत्र्यांनी दिली. आश्वासन दिलेलं आहे. येत्या 23 तारीखपर्यंत आंबा बागायतदार, शेती बागायतदार किंवा आम्ही हे सगळे त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. ती जी नुकसान भरपाई आहे त्यांची हेक्टरी जवळजवळ 5 लाख रुपये या ठिकाणी देण्यात येणार असं त्यावेळी त्यांची मागणी आहे. 5 लाख रुपये आंबा बागायतदारांना आणि काजू बागायतदारांना 3 लाख रुपये अशी मागणी त्यांची आहे. किती ही नुकसान भरपाई देत आहे सरकार, ह्याच्यामध्ये 23 तारखेच्या आत त्यांना करणं गरजेचंच आहे. कारण हा आंबा बागायतदार, शेती बागायतदार नाहीतर रस्त्यावर उतरणार आहे. त्यामुळे ही रस्त्यावर उतरण्याची भीती पालकमंत्री नितेश राणेंना आहे. त्यामुळे त्यांनी ती जाहीर करावी लवकरात लवकर, नाहीतर हे शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. रवींद्र चव्हाण राणे कुटुंबात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न, मंत्री नितेश राणेंचा गंभीर दावा. आमदार निलेश राणे झाले भाऊक आणि सिलेंडर अभावी हॉटेल्स बंद. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.